वेलकम टू शीतस रेसिपी। आज आपण अगदी झटपट होणारी आणि तितकी टेस्टी अशी मोड आलेली मटकी आणि बटाट्याची भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत। रेसिपी पाहण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राइब केलं नसेल तर सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझ्या सर्व रेसिपी तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील। चला तर मग ही मस्त अशी भाजी कशी बनवायची ते पाहूया। आता इथं मी मटकी घेतलेली आहे। मटकी छान दिवसभर भिजत ठेवली होती आणि रात्रभर पुन्हा याला एका सुती कपड्यामध्ये बांधून छान असे याला मोड आणलेले आहेत। त्यानंतर इथं एक कच्चा बटाटा घेतलेला आहे। तुम्ही फक्त मटकीची भाजी करू शकता, पण याला छान अजून टेस्ट येण्यासाठी मी यामध्ये थोडासा बटाटा टाकलेला आहे। आता यामध्ये थोडंसं पाणी टाकून ठेवायचं आणि आपण आता भाजीची तयारी करून घ्यायची। एका कुकरमध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचं। ही भाजी कुकरमध्ये करणार आहे। अगदी कमी वेळात गडबडीच्या वेळेस अगदी छान अशी टेस्टी भाजी बनू शकते, म्हणून मी ही कुकरमध्ये केलेली आहे। कुकरमधली भाजी अगदी छान टेस्टी लागते आणि झटपट होते। आता तेल गरम झालं की त्यामध्ये जिरे मोहरी टाकलेली आहे। त्यानंतर थोडासा कढीपत्ता टाकलेला आहे आणि एक मीडियम साईजचा कांदा अगदी बारीक चिरून यामध्ये आपल्याला एक 2 ते 3 मिनिटं परतून घ्यायचं आहे। कांदा परतत असतानाच यामध्ये आलं आणि लसणाची पेस्टही छान अशी परतून घ्यायची। आलं लसूण छान परतून झालं की यामध्ये एक छोटा साईजचा टोमॅटो ही बारीक चिरलेला आहे तोही यामध्ये टाकायचा आणि व्यवस्थित आपल्याला हा टोमॅटो ही छान असा परतून घ्यायचा आहे। टोमॅटो परतून झाला की गॅसची फ्लेम कमी करायची आणि यामध्ये आता आपण मसाले टाकून घ्यायचे आहेत। थोडीशी हळद पावडर टाकलेली आहे, काश्मीरी लाल मिरची पावडर, यानं छान रंग येतो। त्यानंतर हा घरगुती कांदा लसूण मसाला आहे तो टाकला। त्यानंतर थोडासा अगदी गरम मसाला टाकायचा, धणेपूड आणि थोडीशी जिरेपूड। या भाजीला अजून छान चव येण्यासाठी यामध्ये थोडीशी कस्तुरी मेथी पावडर टाकून घ्यायची। हे मसाले व्यवस्थित आपल्याला मिक्स करायचे आहेत। मसाले करपू नयेत म्हणून यामध्ये अगदी थोडंसं म्हणजे 1-2 टेबलस्पून पाणी टाकून घ्यायचं, म्हणजे मसाले करपत नाहीत। अगदी छान ह्या मिश्रणामध्ये व्यवस्थित एकजीव होतात। आता याच मिश्रणामध्ये 1-2 चमचे आपल्याला दाण्याचं कूट म्हणजे शेंगदाणे भाजून छान असं जाडसर कूट केलेलं आहे ते टाकून घ्यायचं, म्हणजे भाजी व्यवस्थित मिळून येते आणि थोडासा याला दाटसरपणा येतो। त्यानंतर चवीनुसार यामध्ये मीठ टाकायचं, हे व्यवस्थित मिक्स करायचं आणि यावरती झाकण ठेवून आपल्याला कमीच गॅसवरती अगदी 1 ते 2 मिनिट छान हा मसाला छान शिजून द्यायचा आहे। मसाला छान शिजून झालेला आहे, अगदी मिश्रण छान एकजीव झालेलं आहे, टोमॅटोही छान शिजलेला आहे। आता यामध्ये आपण मटकी आणि बटाट्यामधलं पाणी काढून टाकायचं आणि हे व्यवस्थित यामध्ये टाकून घ्यायचं आणि व्यवस्थित आता हे सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचं। हे मसाले सर्व मटकी आणि बटाट्याला लागावेत इतपत आपल्याला 2 मिनिटं छान परतून झालं की मग यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि जर तुम्हाला रस्सा भाजी करायची असेल तर थोडंसं जास्त पाणी टाका, किंवा सुकी करायची असेल तर अगदी थोडंसंच पाणी टाका आणि याला झाकण लावायचं आणि कुकरची फक्त आपल्याला एकच शिट्टी करायची आहे। कुकरवर अवलंबून आहे, कारण एका शिट्टीमध्ये शक्यतो मटकी छान अशी शिजली जाते, पण तुमचा जर कुकर तुम्हाला वाटत असेल तर 2 शिट्ट्याही तुम्ही करू शकता। कुकरची एक शिट्टी करून कुकर पूर्णतः थंड होऊ दिलेला आहे। अगदी छान अशी मस्त ही चमचमीत आपली बटाटा आणि मटकीची भाजी तयार झाली आहे। ही भाजी तुम्ही टिफिनमध्येही देऊ शकता। अगदी ऐन वेळेस गडबडीच्या वेळेस गेस्ट आले तरीही आपण ही भाजी करू शकतो। अगदी मटकी बटाटा छान शिजलेला आहे। तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर नक्की करून बघा। केल्यानंतर कमेंट करून कळवायला विसरू नका। पुन्हा भेटूया अशा छान मस्त रेसिपीसोबत। तोपर्यंत मस्त खा, आनंदी राहा। ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद।